नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत महापूर नैसर्गिक आपत्ती प्रकल्प तुमच्यासाठी. सर्व मुद्दे दिलेले आहेत. या प्रकल्पामध्ये मुद्दे, प्रस्तावना, महत्त्व, उद्दिष्टे, कार्यपद्धती, निरीक्षणे, विश्लेषण, आकृती, निष्कर्ष. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपण अशाच प्रकारचे गरजू विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि तुम्हाला या प्रकल्पाची PDF पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवट लोक पाहावे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर भेटणार आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि PDF मिळवा. व्हिडिओ पूर्ण पहा.